हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12व्या अध्यायाचं अध्ययन करणार आहोत. तर अध्याय चालू करण्या अगोदर या अध्यायाचं नावच आहे भक्ती योग. तर आपण आता शिकणार आहोत की भक्ती कशी करायची. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता इतक्या सोप्या शब्दात लिहिली, त्यांच्यामुळे हा उपक्रम घडू शकतोय. त्यांचे आशीर्वाद घेऊन मग 12व्या अध्यायाचं आपण अध्ययन करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, तर या दोघांना माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे माझे को होस्ट ऍडमिन्स कुमुद माताजी, पल्लवी माताजी, सर्व टेक्निकल टीम या सर्वांना मनापासून धन्यवाद. त्यांच्याशिवाय मी वर्ग घेऊ शकले नसते. तर काल आपण 11वा अध्याय बघितला. अर्जुनाला कृष्णाने त्याचं विश्वरूप दाखवलं, पण विश्वरूप दाखवण्या अगोदर अर्जुनाने कशी प्रार्थना केली, कशी विनंती केली, हा जो प्रॅक्टिकल ऍस्पेक्ट आहे हा आपल्याला घ्यायचा आहे बरं का. आपल्याला अर्जुनासारखंच कृष्णाकडे बोलायचंय. आणि इकडे अर्जुनाने सांगितलं नाही की मी तुझा एवढा मोठा भक्त आहे, आता तू मला माझा भ्रम गेलेला आहे, आता तू मला तुझं विश्वरूप दाखव, असं नाही. अर्जुनाने म्हटलं जर तुमची इच्छा असेल तर ते विश्वरूप मला दाखवा. मग कृष्णाने ते विश्वरूप दाखवले. थोडेसे वर्णन करून अर्जुनाला सांगितले मी तुला दिव्य दृष्टी प्रदान करतो आणि मगच तू ते रूप बघू शकशील. मग ते विश्वरूप बघितल्यावर प्रथम अर्जुनाला आनंद झाला, पण नंतर मात्र तो भयभीत झाला. आणि जेव्हा त्यांनी बघितलं की सर्व कौरव सेना कृष्णाच्या मुखात प्रवेश करत आहे, तेव्हा अर्जुन घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी कृष्णाला विचारलं तू कोण आहेस. मग कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. आणि जेव्हा
अर्जुनाने एवढं दिव्य मोठं, ज्याला आरंभ नाही, मध्य नाही, अंत नाही, असं विश्वरूप बघितल्यावर अर्जुनाला असं वाटलं की मी कृष्णाबरोबर अनेकदा अनाराधाने वागलेलो आहे, मी त्याला त्याच्या नावाने संबोधलेला आहे, त्याला आदर दाखवलेला नाहीये. तर आता अर्जुनाला वाईट वाटतं आणि तो कृष्णाची क्षमा मागतो आणि मग तो कृष्णाला विनंती करतो की हे जे तुझं विश्वरूप आहे हे मी जास्त वेळ बघू शकत नाही, मी खूप घाबरलेलो आहे, माझं मनाचं संतुलन मी राखू शकत नाही, तर तू तुझ्या सौम्य रूपात परत ये. मग कृष्ण प्रथम त्याचं चतुर्भुज रूप प्रकट करतो आणि मग त्याचं श्यामसुंदर रूप प्रकट करतो. आणि मग कृष्ण सांगतो अर्जुनाला की जर कुठल्याही भक्ताला मला बघायचं असेल किंवा माझी प्राप्ती करण्याची त्या भक्ताची इच्छा आहे, तर त्यासाठी तो भक्त असतो, त्याला अनन्य भक्ती करावी लागते. अनन्य किंवा शुद्ध भक्ती, शुद्ध भक्तीद्वारेच भक्त माझ्यापर्यंत पोहोचू शकतो. आता इकडे अर्जुनाला शेवटी कृष्णाने सांगितलं की अनन्य भक्ती कर म्हणून, अनन्य भक्तीद्वारेच माझी प्राप्ती होऊ शकते. आता मग हा अध्याय आहे भक्ती योग. मग भक्ती कशी करायची यात आपल्याला आपण हे नीट ऐकणार आहोत. आता या अध्यायाचा सारांश काय आहे की अर्जुन पहिल्यांदाच प्रश्न विचारतो की कोणाची आराधना श्रेष्ठ आहे, की या निर्विशेष ब्रह्मावर केलेली भक्ती की सगुण रूपावर केलेली भक्ती. मग कृष्ण त्याला उत्तर देतो आणि उत्तर दिल्यावर त्याला सांगतो की तू भक्ती कशी करायची. आणि इकडे बघा कृष्ण आपल्याला मल्टिपल चॉईस देतो. युजली परीक्षेमध्ये जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात ना त्यात एकच बरोबर असतं, पण इकडे आपल्याला कृष्णाने अनेक तऱ्हेची भक्ती सांगितली. तुम्हाला हे जमलं नाही तर हे करा, ते जमलं नाही तर आणि काहीतरी दुसरं सांगतोय, तर ते आपण आज ऐकणार आहोत. आणि मग कृष्ण शेवटी सांगतो त्याला कुठला भक्त प्रिय आहे, एका भक्तामधले कुठले गुण कृष्णाला खूप आवडतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. आता बघा खरं म्हटलं तर 11वा अध्याय अर्जुनाने सांगितलं माझा मोह नष्ट झालाय, आता काही मी भ्रमित नाहीये. मग तरी पण इकडे अर्जुन का विचारतोय की कुठली भक्ती परिपूर्ण आहे, की अव्यक्त ब्रह्माची पूजा की तुझ्या सगुण रूपाची पूजा, कुठली जास्त परिपूर्ण आहे. आता बघा अर्जुनाला बरं मला हात वर करून सांगा की अर्जुनाला विश्वरूप आवडलं होतं का? कोण सांगेल? सागर प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. हा बोला. अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांचं विश्वरूप आवडलेलं, त्यामुळे तो आनंदितही झाला आणि त्याच्यानंतर ते रूप बघून भयभीतही झाला होता. हो, पण मग एक उत्तर जर तुम्हाला काय द्यायचं असेल तर काय द्याल, की त्याला आवडलं की आवडलं नाही? आवडलं. बरं. पंकज प्रभूजी.
माताजी त्यांना ते रूप आवडलं नाही, कारण की ते पाहून बरोबर ते आहे. अशांत झाले होते. म्हणून त्यांनी श्रीकृष्णाला म्हटलं होतं की तुम्ही तुमच्या सौम्य रूपामध्ये माझ्या समोर या. बरोबर आहे. आणि कोणाला काही वेगळं सांगायचं आहे का? तर अर्जुनाला ते रूप आवडलं नाही आणि त्यांनी प्रार्थना केली, विनंती केली की तुम्ही तुमच्या सौम्य रूपात परत या. आता असं झाल्यावर अर्जुनाला कृष्णाकडून उत्तर हवं होतं, म्हणजे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ना, फ्रॉम द हॉर्सेस माउथ, म्हणजे त्याला कृष्णाचं व्हॅलिडेशन हवं होतं की मला तुझं विश्वरूप आवडलं नाही, मला तू आता माझ्या समोर माझा सखा जसा आहेस ते रूप मला अत्यंत प्रिय आहे. मग आता जर भक्ती करायची तर कुठल्या रूपाची करायची? विश्वरूपाची करायची आहे की तुझ्या या सगुण रूपाची, ज्याप्रमाणे तुझं श्याम सुंदर रूप आहे, नेमकी पूजा, नेमकी भक्ती कुठल्या रूपाची करायची, हे त्याला कृष्णाकडूनच उत्तर पाहिजे. मग आता आपण बघूया. आता तुम्ही मला सांगा की हे जे विश्वरूप आहे हे या ब्रह्मरूपाच्या जवळ आहे की ते सगुण रूपाच्या जवळ आहे? तुम्हाला काय वाटतं की जे विश्वरूप आहे ते कुठल्या कृष्णाच्या रूपाच्या जवळ आहे? या ब्रह्मरूपाच्या जवळ आहे की या श्याम सुंदर रूपाच्या जवळ आहे? सांगा बरं. सगळ्यांनी भाग घ्या, मी तुम्हाला अनम्यूट केलेलं आहे. माताजी सगुण रूप आहे हे त्याच्या नाही, पण माझा प्रश्न काय, विश्वरूप कुठल्या रूपाच्या जवळ आहे? या सगुण रूपाच्या जवळ आहे की या ब्रह्म किंवा ब्रह्मन रूपाच्या जवळ आहे? ब्रह्मरूपाच्या बरोबर, ब्रह्मरूपाच्या ब्रह्मरूपाच्या जवळ. आता तुम्ही मला सांगा, समजा जर मी तुम्हाला सांगितलं की आता तुम्हाला या ब्रह्मरूपाची भक्ती करायची आहे, हा, तर तुम्ही काय म्हणाल? ते शक्य आहे का? सांगा बरं. नाही, शक्य नाही ते. बरं, आता मला कारण सांगेल की का शक्य नाही? कारण अर्जुनाला श्रीकृष्णांनी दिव्य चक्षु दिलेले होते. आपण सर्वसाधारण व्यक्ती, आपली कॅपॅसिटी नाही, आपण फक्त सर्वसाधारण रूपच पाहून आपण भक्ती करू शकतो. बरोबर. आणि कोणाला काही ऍड करायचं आहे का? बरं, तर आता अर्जुनाचा प्रश्न होता की अर्जुनाला तर कृष्णाचं सौम्य रूप आवडत होतं, आता भक्ती कोणाची करायची? आता आपण कृष्णाचं उत्तर बघूया. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक रूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्णा. आता इकडे कृष्णाने डिक्लेअर केलंय की जो माझ्या सगुण रूपाची पूजा करतो, ही जी भक्ती आहे, या भक्तीला मी सर्वात परिपूर्ण मानतो. आता बघा, आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आपण सहजच म्हणतो मूर्ती म्हणतो, आपण म्हणतो किती सुंदर मूर्ती आहे, पण इकडे इस्कॉन मध्ये मूर्ती हा शब्द वापरत नाही, अर्च विग्रह हा शब्द वापरतात. तर अर्च विग्रह म्हणजे काय आणि मूर्ती म्हणजे काय, यातला थोडासा फरक तुम्हाला सांगते. आता समजा जर आपण आता कोणी पत्राच्या पेटीमध्ये टाकत नाही, पण हे श्रील प्रभुपादांनीच उदाहरण दिलं असल्यामुळे मी ते तुम्हाला सांगते. आता समजा जर एक लाल पत्राची पेटी आहे आणि त्याच्याच बाजूला काही मुलांनी तशीच
पण खेळातली लालच पत्राची पेटी उभारली. आता तुम्ही त्या मुलांनी केलेल्या पत्राच्या पेटीमध्ये पत्र टाकलं तर ते पोचेल का? ज्या ऍड्रेसवर तुम्ही टाकलंय, ज्या पत्त्यावर तुम्ही टाकलंय तिकडे ते पत्र जाईल का? नाही. नाही. कारण नाही जाणार. ती खेळातली पत्राची पेटी आहे. पण तुम्ही गव्हर्नमेंटच्या ती लाल पत्राची पेटी आहे त्यात पत्र टाकलं की ते पत्र नक्कीच जो पत्ता आहे तिकडे ते पत्र जाणार. आता इकडे ज्याप्रमाणे या दोन पेटीमध्ये फरक आहे त्याचप्रमाणे मूर्ती आणि अर्च विग्रह. आता श्रीला प्रभुपाद एकदा लॉस एंजलिस मध्ये रुक्मिणी द्वारकाधीश यांची स्थापना करत होते मंदिरामध्ये. तेव्हा त्यांनी सांगितलं की आता ही जी मी रुक्मिणी द्वारकाधीशांच्या अर्च विग्रहांची स्थापना करते तर अर्च विग्रह हा कसा आहे? गव्हर्नमेंटची पत्राची पेटी आहे ना त्याप्रमाणे आहे. अर्च विग्रहाची स्थापना कडक नियमांच्या खाली होते. परंपरेतले जे गुरु आहेत, जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर, ते या अर्च विग्रहांची स्थापना करतात. आणि ज्या वेळेला ते शुद्ध भक्त असतात, परंपरेत असतात, सगळ्या नियमांचं पालन करत असतात आणि ते जेव्हा अर्च विग्रहांची स्थापना करतात तेव्हा ते कृष्णाला विनंती करतात की कृष्णा की या अर्च विग्रहामध्ये तू पर्सनली इकडे राहा, या अर्च विग्रहामध्ये राहा आणि इकडे येणारे प्रत्येक भक्त आहे त्या भक्ताचं मार्गदर्शन कर, त्यांची संकट तू हरण कर आणि त्यांना तुझी कृपा त्यांच्यावर कायम राहू दे. तर जेव्हा एक शुद्ध भक्त जो परंपरेतला आहे, जो रोज जप करतोय आणि सगळे नियम पाळतो, अशा परंपरेतला जो शुद्ध वैष्णव आहे तो जेव्हा कृष्णाला सांगतो तेव्हा त्याच्यासाठी कृष्ण हा पर्सनली तिकडे असतो. म्हणजे जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा तिकडे माहितीये ना बाहेर लिहिलेलं असतं, म्हणजे सांगतात की तुमचा मोबाईल आहे तो सायलेंटवर ठेवा किंवा इकडे बोलू नका वगैरे असं लिहिलेलं असतं. तर नामानिष्ठ प्रभूजी म्हणतात हे असं का लिहिलेलं असतं? कारण जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपल्याला काय वाटतं, जी समोरची मूर्ती आहे, मूर्ती म्हणजे काय, दगडाची असते, लाकडाची असते, मार्बलची असते, धातूची असते, तर ती जी मूर्ती आहे ती निर्जीव आहे. सजीव कोण आहे? मी आहे. पण आपल्याला कॅटरॅक्ट झालेलं असतं. कॅटरॅक्ट झालेल्या माणसाला जसं दिसत नाही त्याचप्रमाणे आपल्याला दिसत नाही. खरं म्हटलं तर आपली जी चेतना असते ती निर्जीव असते आणि समोर जो कृष्ण असतो तो पूर्ण सजीव असतो, पण आपल्याला मात्र आपण ते ओळखू शकत नाही. तर लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा तो तिकडे जो अर्च विग्रह असतो तो मार्बल किंवा दगड किंवा धातूचा नसतो. तिकडे कृष्ण पर्सनली त्या रूपामध्ये तो हजर असतो. आणि जेव्हा आपण अशा कृष्णाकडे जातो आणि प्रार्थना करतो तेव्हा ज्याप्रमाणे पत्र असतं ते तुम्ही गव्हर्नमेंटच्या पत्राच्या पेटीत टाकल्यावर ते जसं पोचतं तसं इकडे जेव्हा तुम्ही प्रार्थना करता ती कृष्णाला पोचते. या मंदिरात जेव्हा तुम्ही स्तुती करता ती कृष्णाला पोचते. तर अशा प्रमाणे तुम्ही ऐकलंय का, अशी काही काही स्थानं असतात जी खूप आपण म्हणतो हे जागृत स्थान आहे किंवा हे जागृत मंदिर आहे, असं ऐकलंय का तुम्ही कधी? तर हे जे आपण म्हणतो ना जागृत, तर हे असं असतं.
अर्चविग्रह असतात त्या मूर्तींची जी स्थापना आहे, अर्चविग्रहांची स्थापना आहे, ती एका शुद्ध वैष्णवानी केली असते आणि म्हणून तिकडे कृष्ण हा पर्सनली त्या मूर्तीमध्ये, त्या अर्चविग्रहामध्ये असतो. आता पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 3 आणि 4. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्व व्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर, अचल आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण सांगतोय की जरी सगुण रूपाची तू भक्ती केलीस आणि कोणी निराकार ब्रह्माची भक्ती केली तर दोघांनाही माझी प्राप्ती होऊ शकते. पण इकडे त्यांनी काय सांगितलंय बघा, किती इफ्स अँड बट्स आहेत. जे परंतु म्हणजे इफ, जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून, म्हणजे जर तुम्हाला अव्यक्त ब्रह्माची किंवा निराकार ब्रह्मावर ध्यान करायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा काय पाहिजे, तुमच्या इंद्रियांवर संयमन पाहिजे. तुमची इंद्रिय तुमच्या नियंत्रित पाहिजे, ती तुमच्या मुठीत पाहिजे आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवायला पाहिजे. आणि मग अशा तऱ्हेने आपण त्या निराकार निर्विशेष ब्रह्मावर आपलं मन स्थिर करू शकतं. आणि शेवटी काय सांगितलंय कृष्णाने की त्यांनी शब्द आपण शेवटी माझी प्राप्ती होते. शेवटी म्हणजे काय, अनेक वर्षांनी प्राप्ती होते, म्हणजे लवकर नाही. म्हणजे आपल्याला काय समजतं की हा जो मार्ग आहे हा सोपा नाहीये. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झाले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. म्हणजे हा जो मार्ग आहे हा अवघड मार्ग आहे आणि याच्यामध्ये आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात आणि क्लेशदायी आहे. आता श्रील प्रभुपादांनी याच्यामध्ये तात्पर्यामध्ये छान लिहिलेलं आहे की आता बघा, आपल्याला आपण बद्ध आत्मा आहोत. तुम्ही तुमची दिनचर्या बघितली सकाळपासून रात्री झोपेपर्यंत, तर त्याचा केंद्र बिंदू काय असतं, आपलं शरीर, आपलं स्वतःचं शरीर आणि मन. आपलं स्वतःचं शरीर आणि मन याच्या भोवती आपण आपले पूर्ण कर्म जे किंवा कार्य किंवा जी काय ऍक्टिव्हिटी आपण करतोय, आपण अशी त्याची रचना करतो की आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी सर्व काही खूप सुखदायक आहे. म्हणजे आपण एका कम्फर्ट झोन मध्ये राहतो. तर आपण असं म्हणू शकतो का की मी आत्मा आहे, मी शरीर नाही. आपण असं जरी खरं असेल तरी आपण म्हणू शकत नाही. आपण उलट म्हणतो, म्हणजे आपली दिनचर्या अशी अरेंज करतो की मी हे शरीर आहे, मी आत्मा नाही. तर आपण आपल्याचं का असतं, का आपण असं म्हणतो, तर श्रील प्रभुपाद सांगतात की आपण अजून आत्मिक स्तरावर पोचलेलो नाहीये. बद्ध आत्मा असल्यामुळे ती कल्पना करणं की मी आत्मा आहे, मी शरीर नाही, हे
खूप अवघड आहे आणि हे कृष्णाला सुद्धा माहिती आहे की बद्ध आत्म्यांना एकदम जर तुम्ही सांगितलं निराकार निर्विशेष ब्रह्म तर हे त्यांना अवघड जातं. आणि दुसरंही एक कारण आहे, जेव्हा आपण बद्ध असतो आपल्याला शरीर असतं तेव्हा आपण इतरांबरोबर आपले जे नातेसंबंध आपण एस्टॅब्लिश करतो त्यांना सुद्धा शरीर असतं, त्यांना सुद्धा एक रूप असतं. तर आपल्याला आता तुम्ही मला सांगा, तुम्ही आता हा इकडे प्रकाश आहे, निराकार ब्रह्म आहे, याच्याबरोबर तुम्ही कुठलाही नातेसंबंध जोडू शकता का? सांगा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. नाही माताजी. नाही, तुम्ही या ध्वनी बरोबर किंवा प्रकाशाबरोबर किंवा नुसती शक्ती एनर्जी आपण म्हणतो कुठलाही नातेसंबंध जोडू शकत नाही. रूपाची जरूरत आहे, हे अंतिम सत्य आहे. म्हणून आपल्याला इकडे कृष्ण सांगतोय की हे जे हा जो मार्ग आहे हा अत्यंत क्लेशदायक आहे आणि हा देहधारी जीवांसाठी हा मार्ग नाहीये. म्हणजे कोणी तुम्ही या मार्गावर जाऊ नका. आता हे सांगायला आणि एक तुम्हाला उदाहरण देते की समजा जर एक माकड असेल, तुम्ही जर डिस्कव्हरी चॅनल मध्ये बघितलं तर ते माकडाचं पिल्लू त्याच्या आईच्या पोटाला घट्ट धरतं आणि मग ते माकड उडी मारतं. आता समजा जर असं झालं हे माकड एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारतंय आणि चुकून त्या पिल्लानी त्याचा हात सोडले तर हे जी आई आहे, हे जे माकड आहे ती वर बघत असते, ती पिल्लाला काही करू शकत नाही. ते पिल्लू जर खाली पडलं तर ते दरीत पडणार आणि मरणार, ती काही करू शकत नाही. पण तेच एक मांजर असेल तर ते मांजर काय करतं, आपल्या स्वतःच्या जबड्यामध्ये आपल्या पिल्लाला घेतं आणि सुरक्षित ठिकाणी ठेवतं. त्याचप्रमाणे हे जे निराकार निर्विशेष ब्रह्माची भक्ती आहे याच्यामध्ये कृष्ण आपल्याला काही मदत करत नाही. ज्याप्रमाणे त्या पिल्लाची जबाबदारी असते की त्यांनी आईच्या पोटाला घट्ट पकडलं पाहिजे, तसंच इकडे त्या भक्ताची जबाबदारी असते. तुम्ही सगळं इंद्रियांना नियंत्रित ठेवा, सर्वांमध्ये समबुद्धी आली पाहिजे, तुमची दृष्टी सुद्धा कशी पाहिजे, इक्वल विजन पाहिजे. तर जेव्हा तुम्ही हे स्वतः प्रयत्न करावा लागतात, कृष्ण काही करत नाही. पण जो कृष्णाच्या सगुण रूपाची पूजा करतो, जो भक्ती करतो, त्याला कृष्ण कसा असतो, ते जे मांजर असतं, मांजर जसं भक्ता आपल्या पिल्लाची काळजी घेतं त्याचप्रमाणे कृष्ण हा पर्सनली प्रत्येक भक्ताची काळजी घेतो. मी तुम्हाला ती माधवेंद्रपुरीची गोष्ट सांगितली, तुम्हाला आठवते ना? तर अशा तऱ्हेने कृष्ण आपल्याला सांगतो की हा जो मार्ग आहे निर्विशेष ब्रह्माचा तो अत्यंत दुष्कर आहे. याला म्हणतात मार्जार मर्कट न्याय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 6 आणि 7. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा
हे पार्था, मी जन्म मृत्यूरूपी संसारातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा, जे शुद्ध भक्त आहेत ते काय करतात, आपली सर्व कर्मे कृष्णाला अर्पण करतात, अनन्य भक्ती करतात, कृष्णाची उपासना करतात, त्यांचं मन कृष्णामध्ये स्थिर करतात, कृष्णाचेच ध्यान करतात। आणि एवढं सगळं केल्यावर कृष्ण सुद्धा काय करतो, प्रत्येक संकटामध्ये त्यांचं रक्षण करतो आणि त्यांचा उद्धार करतो। तर जेव्हा तुम्ही श्रीमद भागवतम वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की किती भक्तांचा कृष्णाने उद्धार केलेला आहे आणि अजूनही करत आहे। आणि आपला अधिकार काय आहे, आपला अधिकार म्हणजे आपण कृष्णाची पूजा करायची, आपली सर्व कर्मे आपण कृष्णाला अर्पण करायची, अनन्य भक्ती करायची, कृष्णाचीच उपासना करायची, आपल्या मनामध्ये फक्त कृष्ण भाव ठेवायचा आणि ध्यान सुद्धा कृष्णाचेच करायचे। हा आपला अधिकार आहे। मग पुढचं जे काय करायचं ते कृष्ण करणारच। हरे कृष्ण. हरे कृष्णा. मय्येव मन आदस्त्वं मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझ्यावर म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर। अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील। हरे कृष्ण. आता कृष्णाला बघा आपण किती हवे आहोत, म्हणून त्यांनी मल्टिपल चॉईस भक्ती आपल्याला सांगितले। तर ही पहिली भक्ती आहे अनन्य भक्ती, ही कृष्णाला अत्यंत प्रिय आहे। अनन्य भक्ती म्हणजे काय, आपण फक्त कृष्णावरच प्रेम करायचं। अनन्य भक्तीचं जर एक प्रॅक्टिकल उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल म्हणजे आई आणि तिचं बाळ। आई आपल्या बाळावर केवढं प्रेम करते, तिला असं काय वाटतं का की मला बाळाने हे द्यावं ते द्यावं, नाही, तिची काहीही अपेक्षा नसते आणि ती सतत बाळाचा विचार करत असते। आणि बाळाची जी काही झोपण्याची वेळ असेल किंवा तो जेव्हा ते बाळ जागा असेल त्याच्या अवतीभवती ती तिचे बाकीची जी तिचं जे काम आहे ते ती असं अरेंज करते, त्या बाळावर ती डिपेंडंट असते। म्हणजे आता बाळ झोपलेला, चला आता मी पटपट माझा स्वयंपाक करते, आता मला 4 फोन करायचे किंवा मला थोडं ऑफिसचं काम करायचंय, जे काय तिचं काम आहे त्याचं केंद्रबिंदू कोण असतं, ते बाळ असतं आणि त्याच्या भोवती ती सगळ्या ऍक्टिव्हिटीज अरेंज करते। तर त्याचप्रमाणे आपण सुद्धा केलं पाहिजे, याला म्हणतात अनन्य भक्ती। इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी वृंदावनातले सगळे बाल गोप दाखवले। आता हे बालगोप सगळे कृष्णाबरोबर वृंदावनात त्यांच्या गायी घेऊन जायचे चरायला आणि तिकडे खूप खेळायचे आणि असं बऱ्याचदा झालंय की त्यांना मारायला कंसाने पाठवलेले असुर आले आणि जेव्हा केव्हा त्यांच्यावर संकट आली तेव्हा ही मुलं नुसती ओरडायची कृष्णा कृष्णा आणि कृष्ण येऊन त्यांचं रक्षण करायचा। म्हणजे एका तऱ्हेने त्यांना काही चिंता नव्हती, त्यांना माहिती होतं कृष्ण येणारच, आपण काय करायचं, फक्त ओरडायचं कृष्ण कृष्ण इतकंच त्यांना माहित होतं। आणि जी काय काळजी होती ती कृष्णाची होती, अरे हे असुर आलेत, आता हे सगळे माझे मित्र आहेत, आता जर माझ्या मित्रांना काही त्रास दिला तर, ही काळजी कृष्णाची होती। आणि अगदी ज्याप्रमाणे या बालगोप आहेत त्यांच्यावर अनेक संकट आली, कारण अनेक असुर कृष्णाला मारायला आले, पण हे जे कृष्णाचे मित्र आहेत, हे जे गोप आहे, हे एकदा सुद्धा म्हणाले नाही कृष्णा तुला किती असुर मारायला येतायत, आता आम्ही तुझ्या बरोबर वृंदावनात येणार नाही, तू जा एकटा। नाही, संकट जरी आली
तरी त्यांनी कृष्णाला सोडलं नाही, याला म्हणतात अनन्य भक्ती. आणि आपल्याला हेच घ्यायचं की आपल्यावर संकट आली तर डळमळायचं नाही. या मुलांनी जशी जोरात हाक मारली कृष्णा कृष्णा, तसं आपण सुद्धा करायचंय. आपण कृष्णाची सेवा थोडी जास्त करायची, थोडा जप जास्त करायचंय. आणि बघा कृष्ण कसा तुमचं रक्षण करतो ते. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे कृष्ण. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततः मामिच्छाप्तुं धनञ्जय. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण मातेजी. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चल तत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा उत्पन्न कर व सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. जरा तुमचा आवाज मध्ये मध्ये ब्रेक झाला. बरं, हरकत नाही. हा नाही राहू दे. तर इकडे आता आपल्याला बघा मल्टिपल चॉईस दिले. आपण अनन्य भक्ती क्रॉस मारलेला आहे की मला शक्य नाहीये, अनन्य भक्ती करणं शक्य नाही. एकसारखा तुझा विचार करायचा, सगळी कर्म तुला अर्पण करायची, मला काही शक्य नाही. मग ठीक आहे, आपल्याला बघा आपल्याला असं वाटतं की मी किती भक्ती करते, ऍडजस्टिंग कोण आहे, मी आहे, मी भक्ती करते, मी केवढं करते, मी रोज मंदिरात जाते, मी रोज जप करते, मी रोज भोग दाखवते, हे असं आपल्याला वाटतं. पण उलट असतं बघा, कृष्ण आपल्यासाठी ऍडजस्ट करतोय. आता इकडे कृष्ण सांगतोय ठीक आहे, तुम्हाला अनन्य भक्ती करायची नाही तर तुम्ही साधना भक्ती करा. इकडे जे काय सांगितलंय त्याला साधना भक्ती म्हणतात. तर साधना भक्ती म्हणजे काय, आपण भक्तीचे काही नियम श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, त्या नियमांचं पालन करायचं. तर म्हणजे रोज सकाळी तुम्ही लवकर उठा, तुम्ही जप करा, तुम्ही 16 माळांचा जप करा, तुम्ही जे काय खाल ते फक्त कृष्ण प्रसाद खा, असे अनेक सांगितले. पण मुख्य 4 नियम आहेत. ते 4 नियम म्हणजे काय, आपण नॉनव्हेज खायचं नाही, आपण दारू स्मोकिंग किंवा कुठलेही नशिले पदार्थ आहेत त्यांचं सेवन करायचं नाही, व्यभिचार करायचा नाही, तुम्ही जुगार खेळायचा नाही. या 4 गोष्टी अगदी तुम्ही स्ट्रिक्टली पाळायच्या आणि मग तुम्ही तुमचा जप चालू करायचा. आता तुम्ही हे या गोष्टी का नाही करायच्या, कारण जेव्हा तुम्ही नॉनव्हेज खाता तेव्हा तुमच्या हृदयातली जी करुणा आहे, ती दया आहे, ती त्वरित तुमचा हृदय सोडून जाते. आणि जेव्हा तुम्ही जप करता तेव्हा तर तुम्हाला दया ही जी हा जो गुण आहे हा लागतो. कारण इकडेच आपल्याला कृष्णाने सांगितलंय ना की तुम्ही सर्व भूतमात्रांकडे खूप दयेने, प्रेमाने, मित्रत्वाचा भाव ठेवून वागलं पाहिजे. जेव्हा दया तुमचा हृदय सोडून जाते तेव्हा मित्रत्वाचा भाव राहत नाही. मग कृष्णाने सांगितलंय की तुम्ही दारू किंवा नशिले पदार्थ याचं सेवन केलं नाही पाहिजे. याचं सेवन केल्याने काय होतं की आता आपण काय बघतोय की आपला भ्रम कसा नष्ट होईल. पण जेव्हा आपण दारू घेतो, नशिले पदार्थ घेतो तेव्हा तो भ्रम जो आहे ना तो आणि स्ट्रॉंग होतो. म्हणजे आता बघा सिनेमामध्ये वगैरे दाखवतात की एकाने खूप दारू घेतलेली आहे आणि तो वाटेल तसा वागतोय. आता त्याला त्याच्या घरचा पत्ता सुद्धा सांगता येत नाही किंवा एका दुसऱ्या स्त्रीला तो असं समजतो की ती आपलीच बायको आहे. तर अशा तऱ्हेने भ्रम जो आहे ना तो आणि स्ट्रॉंग होतो की मीच हे शरीर आहे.
तर म्हणून आपण दारू आणि नशिल्या पदार्थांचं सेवन करायचं नाही. परस्त्री परपुरुष गमन करायचं नाही, कारण त्यांनी शरीराच्या शौच आणि मनाची शांती त्वरित निघून जाते. मग त्याच्यानंतर जुगार खेळायचा नाही, कारण जुगार खेळल्याने तुमची जी सत्यता आहे, तुमची जी वाचा आहे ती खराब होते आणि तुम्ही सत्य बोलत नाही. तर या गोष्टी ज्या आहेत या आपण अगदी पाळायच्या. आणि शिला प्रभुपादांनी सांगितलं रोज 16 माळांचा जप करायचा. आपण ती शिस्त पाळायची. 16 माळा. आपण असं म्हणायचं नाही की मी जप करते पण मी काउंट ठेवत नाही, मी किती माळा करते त्या मोजत नाही, असं नाही म्हणायचं आपण. कारण मग ती साधना भक्ती नाही होणार. कुठली तरी भक्ती होईल पण ती साधना भक्ती होणार नाही. म्हणून आपण अगदी काटेकोरपणे भक्तीचे नियम पाळायचे. आता बघा, इकडे आपण म्हणतो नाही मी अनन्य भक्ती करणार नाहीये, मी साधना भक्ती करणार नाही. मला काय एका जागी बसून सारखा जप करायचा आणि हे खायचं नाही ते खायचं नाही, मला असं काही नकोय, हे मी करू शकणार नाही. कृष्ण म्हणतो बरं ठीक आहे, मग तुम्ही माझ्यासाठी कर्म करा. आता ऐकूया कुमुद माताजी. हरे कृष्णा. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्णा. म्हणजे आता समजा जर आपण म्हणतो नाही अनन्य भक्ती नॉट पॉसिबल, साधना भक्ती शक्यच नाही, एका ठिकाणी बसायचं 16 माळा करायच्या नाही. मग कृष्ण म्हणतो बरं ठीक आहे, तुम्ही माझ्यासाठी कर्म करा. माझ्यासाठी कर्म करा म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय निष्काम कर्म करा तुम्ही. मग बघा आपल्याला करता येतं का हे, आपण काय करायचं, आपण नोकरी करायची. जो पैसा मिळतो त्यातले थोडेसे पैसे आपण कृष्णाला द्यायचे. शिल प्रभुपादांनी सांगितलेलं आहे आपल्याला की रूप गोस्वामी होते, त्यांनी आपल्याला प्रिन्सिपल दिलंय की 50% आपण जे काय मिळवतो त्यातले 50% कृष्णाला द्यायचे. उरलेले जे 25% आहे ते 25% आपण आपल्यावर जे अवलंबून आहे, आपले आई वडील सासू सासरे किंवा इतर कोणी असे अवलंबून असतील त्यांच्यासाठी 25% ठेवायचे आणि फक्त 25% आपल्या इमर्जन्सीसाठी आपण ठेवायचे. म्हणून इकडे जर आपल्याला ते करणं शक्य नसेल साधना भक्ती अनन्य भक्ती, तर कृष्ण म्हणतो निष्काम कर्मयोग करा. मग आता हे बघा, हे अगदी अवघड आहे का हे पण करणं, आपण म्हणतो हो हे पण मला शक्य नाहीये. मग कृष्ण काय म्हणतो ऐकूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ओके. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. म्हणजे हा झाला निष्काम कर्मयोग. जे काय आपण करतो ते आपण कृष्णाला अर्पण करतो. आता मी तुम्हाला फक्त एक रिक्वेस्ट करते की जर तुम्हाला आमचा कोर्स आवडला असेल तर तुम्ही सुद्धा दान करू शकता. मी तुम्हाला याची लिंक पाठवते आणि याचं महत्व वर्गाच्या शेवटी सांगते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुमद्योगम् आश्रितः सर्वकर्म फलत्यागं ततः कुरु यतात्मवान्.
हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. आता बघा, आपण एक फुली मारलेली आहे. अनन्य भक्ती कॅन्सल केलेली आहे. साधना भक्ती नाही करता येणार. निष्काम कर्मयोग सुद्धा मी करू शकणार नाही. मग आता कृष्ण बघा, इकडे कोण ऍडजस्टिंग आहे? कृष्ण ऍडजस्टिंग आहे की आपण ऍडजस्टिंग आहोत? ठीक आहे, कृष्ण म्हणतो अनन्य भक्ती तुम्हाला करता येत नाहीये, साधना भक्ती करता येत नाही, निष्काम कर्मयोग करता येत नाही, मग तुम्ही सकाम कर्म करा. हा, तर आता इकडे त्यांनी सांगितलंय सर्व तुम्ही जे काही कर्म करता, इकडे सकाम कर्माचा अर्थ जरा वेगळा आहे बरं का. इकडे काय सांगितलंय कृष्णाने की तुम्ही कर्म करा, तुम्ही मला काहीही देऊ नका. असं असतं ना काही काही घरी, समजा जर कोणाला डोनेशन द्यायचं असेल तर घरचे म्हणतात तू कृष्ण मंदिरात कशाला देतेस डोनेशन? कितीतरी लोक, गरीब लोक फुटपाथवर बसलेले, त्यांना 2 वेळचं जेवायला सुद्धा नाही, तिकडे तू अन्नदान कर, तिकडे कशाला करतेस कृष्ण मंदिरात? असे म्हणणारे लोक असतात. मग आता कृष्ण म्हणतो बरं ठीक आहे, मग हा पण भाव तो विचारात घेतो आणि म्हणतो की तुम्ही समाजासाठी काहीतरी करा. बरीच रुग्णांची सेवा करा, त्यांना फुकट औषधं द्या, तुम्ही वस्त्रदान करा, अन्नदान करा, समाजासाठी तुम्ही सेवा करा. म्हणजे ह्युमॅनिटेरियन वर्क किंवा फिलॅन्थ्रॉफी जे आहे, अशा तऱ्हेने तुम्ही समाजासाठी खूप काही करा, पण तुम्ही फळाची अपेक्षा ठेवू नका. सर्व फळाचा तुम्ही जे काय मिळवता ते जे फळ आहे ते सर्व समाजासाठी तुम्ही त्याग करा. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर अशी लोक तुम्हाला समाजसेवक दिसतात की जे खरोखर अगदी मनापासून सर्व काही त्यांनी त्याग केलेलं आहे, आणि ते असतात कसे, खूप मनाने शांत असतात. तर कृष्ण काय सांगतो, जेव्हा तुम्ही कर्मफळाचा त्याग कराल तेव्हा तुमचं मन एकदम शांत होईल. आता पुढे बघूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलस्त्यागं त्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. आता कृष्ण मनाला किती महत्व देतोय बघा, कारण आपलं मन कसं असतं, फळाकडे सारखं त्याचं लक्ष असतं, मला काय फळ मिळणार आहे. आणि कृष्ण आपल्याला तेच सांगतोय, जोपर्यंत तुम्ही फळाचा त्याग करणार नाही तोपर्यंत तुमचं मन शांत होणार नाही. जोपर्यंत तुमचं मन शांत होणार नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या प्राप्तीचा किंवा मी कोण आहे याचा विचार सुद्धा करणार नाही. मोक्ष प्राप्ती किंवा मुक्तीसाठी तुम्ही जरा सुद्धा प्रयत्न करणार नाही. मग कृष्ण म्हणतोय ठीक आहे, तुम्हाला हे सकाम कर्म नको आहे किंवा समाजासाठी देखील तुम्हाला काही द्यायचं नाहीये, मग तुम्ही बसा आणि पुस्तक उघडा, तुम्ही अभ्यास करा, ज्ञान मिळवा माझ्याबद्दल. मग हेही तुम्हाला ज्ञान मिळवायचं नसेल तर तुम्ही शांतपणे बसा. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, आणि ध्यानापेक्षा श्रेष्ठ काय आहे? कर्मफळाचा त्याग. ही गोष्ट माहितीये का तुम्हाला? श्रीमद भागवतम मध्ये
10व्या स्कंदामध्ये आली आहे की एक फळवाली असते आणि तिने कृष्णाचं खूप ऐकलेलं असतं की असं असं गोकुळा मध्ये नंद महाराजा आणि यशोदा राणीचा एक खूप गोंडस मुलगा आहे आणि सगळे त्याच्याबद्दलच बोलत असतात. तर तिला एकदा वाटतं आपण जाऊन त्याचं दर्शन घेऊया. ती फळवाली असते आणि तिकडे घेऊन जाते फळं विकायला आणि कृष्णाला आवाज ऐकू येतो आणि तो पटपट बाहेर येतो आणि सांगतो मला सगळी फळं दे. आणि ही त्याच्या रूपाने इतकी आकर्षित होते की सगळी फळं कृष्णाला देते आणि त्याच्या हातातही मावत नाहीयेत, पण तो हळूहळू सगळी फळं आत घेऊन जातो. आणि त्यांनी बघितलेलं असतं की आपली आई नेहमी जेव्हा जे काही घेते विकत तर त्याच्या बदल्यात ती धान्य देते. म्हणून हा आपल्या घरी जातो, पोत्यामध्ये हात घालतो आणि एक मूठ धान्य घेतो, तांदूळ घेतो आणि बाहेर पळत पळत येईपर्यंत त्याच्या मुठीतून तांदूळ जे आहे ते खाली पडतात आणि मूठ उघडतो तर शेवटी 2च तांदळाचे दाणे असतात. ते 2 तांदळाचे दाणे तो त्या फळवालीला देतो. पण ते ती फळवाली असते की काहीही अपेक्षा नसते, आनंदाने ती ते 2 दाणे स्वीकार करते आणि घरी जाते. आणि घरी बघितल्यावर काय बघते, तिच्या टोपली मध्ये हिरे, पाचू आणि असे अतिशय मौल्यवान रत्न खजिना तिच्या टोपलीमध्ये भरगच्च भरलेला असतो. तर इकडे ही गोष्ट का मी सांगते, कारण जेव्हा तुम्ही फळाकडे न बघता तुम्ही सर्व काही कृष्णाला देता, कृष्णही तुम्हाला देतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 13-14. जो जीवांचा द्वेष करत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झाला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगतोय की त्याला भक्तांमध्ये कुठले गुण आवडतात. आता हे बघा, जो जीवांचा द्वेष करत नाही आणि जो सर्व जीवांचा सुहृद आहे. आता इकडे जो सर्व जीवांचा सुहृद आहे किंवा सर्व जीवांचा मित्र आहे, म्हणजे याच्यावरून काय आपल्याला समजतं की आपण कधीही दुसऱ्या प्राण्याची हत्या करू नये. या सर्व प्राण्यांचा निर्माता कोण आहे? कृष्ण आहे. दुसऱ्यांची हत्या केली तर कृष्णाला वाईट वाटतं. तर हे जे सगळे गुण आहेत हे आपल्यामध्ये असले पाहिजे जर आपल्याला कृष्ण प्राप्ती करायची असेल तर, किंवा जर आपल्याला कृष्णाला आपल्याकडे आकर्षित करायचं असेल तर आपल्यामध्ये हे सगळे गुण पाहिजेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 15. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, इकडे कृष्णाने सांगितलंय की जो हर्ष आणि दुःख, भय, चिंता किंवा आता पुढे निंदास्तुती पण आहे, यांच्यामध्ये समभाव राखतो, तो कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. आणि हे करण्यासाठी आपल्याला मनाची खूप शक्ती लागते.
हा, तर इकडे एक स्लाइड दाखवली आहे श्रीमद भागवतम मधलीच ही गोष्ट आहे. तर एकदा शंकर भागवत स्कंद 6वा, तर एकदा शंकर सती मातेबरोबर बसले होते आणि ते कृष्ण कथा सांगत होते आणि सती माता त्यांच्या मांडीवर बसली होती आणि शंकर कोण आहेत, परम वैष्णव आहेत. ते कृष्ण कथा ऐकण्यासाठी सगळे ब्रह्मांडातून सगळे मुनी जे होते ते कृष्ण कथा ऐकायला आले होते. इकडे बघा, हे व्यासदेव आहेत, हे नारद मुनी आहेत आणि मोठमोठे कृष्णाचे भक्त आले होते आणि हे सगळे आत्मिक स्तरावर होते. त्याच्यामुळे त्यांनी बघितलं नाही की सती ही शंकराच्या मांडीवर बसलेली आहे आणि सर्वजण तल्लीनतेने ऐकत होते. आणि त्याच वेळेला आकाशामधून चित्रकेतू हा त्याच्या विमानातून चालला होता आणि त्यांनी सुद्धा बघितलं की किती तल्लीनतेने हे सर्व ऐकताय आणि ते बघितल्यावर आनंदाने त्याला आनंद झाला आणि तो हसला की बा, किती छान ही कथा चाललेली आहे. आणि तो हसल्यावर सती मातेला वाटलं की मी शंकराच्या मांडीवर बसल्यामुळे तो हसतोय आणि हा माझा अपमान करतोय. म्हणून तिने चित्रकेतूला शाप दिला की तू असुर म्हणून पृथ्वीवर जन्म घेशील. आणि हा त्याला शाप मिळाल्यावर चित्रकेतूनी तो खूप आनंदाने स्वीकारला, कारण शाप देणारी सुद्धा दुसरी कोणी नव्हती पण एक मोठी वैष्णवी होती. त्याच्यामुळे हे जे आहे हर्ष, दुःख, निंदा, स्तुती यामध्ये समभाव राखण्यासाठी आपल्याला मनाची जबरदस्त शक्ती लागते. आपलं मन सुद्धा पूर्ण संयमित लागतं, मगच आपण हा समभाव राखू शकतो. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 16. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा, जर तुम्हाला कृष्णाचा कृष्ण प्राप्ती हवी असेल, कृष्णाचा भक्त म्हणून जर तुम्हाला राहायचं असेल, तर मग तुम्हाला कसं असलं पाहिजे की असं नाही की दैनंदिन क्रियांवर आपण अवलंबून राहतो की आज माझं शेड्यूल खूप टाईट आहे, आज मला जप करायला वेळ नाही, आज माझं डोकं दुखतंय, मला जप करायला वेळ नाही, आज माझी कामाची बाई आली व मला बिलकुलच वेळ नाही, आज माळ सुद्धा हातात धरायला वेळ नाहीये. असं नाही. आपल्याला कसं असलं पाहिजे, दृढव्रत असलं पाहिजे. श्रील प्रभुपादांना त्यांच्या गुरुनी सांगितलं होतं की तू पाश्चात्य देशात जा आणि तू कृष्णाचं आपल्या हरिमंत्र नामाचा प्रसार कर आणि कृष्णाने सांगितलेली भगवद्गीता सर्वांना सांग. आणि त्याच्यानंतर त्यांना सांगितलं होतं की जरी कोणी आलं नाही तुझं प्रवचन ऐकायला, तरी तू खोलीत बस, चार भिंती तरी तुझं प्रवचन, तुझं संकीर्तन ऐकतील. आणि श्रील प्रभुपाद इतके दृढव्रत होते की त्यांनी हे ठरवलं होतं कोणी आलं नाही तरी चालेल, पण मी प्रवचन करणार. माझ्या गुरुनी सांगितलंय ना की 4 भिंती आहेत त्या ऐकतायत. म्हणून अशा तऱ्हेने आपण दृढव्रत राहिलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. जो श्लोक नंबर 17. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोक करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही, आणि ज्यांनी शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे
असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. बघा माताजी, आता इकडे माताजी, मी येते 10 मिनिटात. बरोबर, इकडे भक्त प्रल्हाद दाखवलेले आहेत आणि प्रल्हादावर हिरण्यकश्यपूनी त्याला अनेकदा मारायचा प्रयत्न केला, पण तरीही तो आत्मिक स्तरावर असल्यामुळे त्याला काहीही त्याचा परिणाम झाला नाही ते नाहीच. पण शेवटी जेव्हा नरसिंहदेव हे खांबातून प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपूला त्यांनी मारलं आणि या प्रल्हाद महाराजांच्या भक्तीवर खूप खुश झाले. त्यांनी प्रल्हाद महाराजांना विचारलं की तुला काय हवंय, तू मला सांग. प्रल्हाद महाराज म्हणाले, मी काही बिझनेस करत नाहीये की मी आता भक्ती केली, आता मला अमक्या अमक्या गोष्टी हव्यात. आपली एक लिस्ट असते बरं का. आपल्याला खरोखर जर देव प्रसन्न झाला तर आपण एक लिस्ट लिहित बसू की आपल्याला काय काय हवंय म्हणून. पण खरा भक्त असतो तो असा असतो, तो कृष्णाच्या आनंदासाठी भक्ती करतो आणि त्याला काहीही नको असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18 आणि 19. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांती आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे परत आणि काही गुण सांगितलेले आहेत. आणि आता बघा ही स्लाइड तुम्हाला दिसते इकडे, ही पण श्रीमद भागवतम मधली गोष्ट आहे. अंबरीश महाराज हे कृष्णाचे मोठे भक्त होते आणि कृष्णाचा कुठलाही भक्त हा खूप प्रसिद्ध असतो. तर एकदा इंद्रदेवानी दुर्वासा मुनींना सांगितलं की हा अंबरीश महाराज आहे, याची प्रसिद्धी खूप वाढत चाललेली आहे. आणि दुर्वासा मुनी होते हे यांना मत्सर वाटू लागला. तर ते म्हणाले, बघूया आता मी परीक्षा घेतो की खरोखरच हा एवढा मोठा भक्त आहे का. आणि ते अंबरीश महाराज एकदा हे दुर्वासा मुनी अंबरीश महाराजांच्या राजमहालात आले आणि तो दिवस द्वादशीचा होता. आणि अंबरीश महाराजांनी दुर्वासा मुनीचं स्वागत केलं, त्यांना सांगितलं तुम्ही आमच्याकडे भोजन करा. दुर्वासा मुनी म्हणाले, मी जरा नदीवर स्नान करून परत येतो. आणि ते स्नान करायला गेले. आता इकडे द्वादशीला एकादशीचं व्रत जेव्हा आपण करतो, द्वादशीच्या दिवशी ठराविक मुहूर्तावर तो व्रत सोडावा लागतो. आता तो मुहूर्त निघून जात होता, म्हणून राजपुरोहित अंबरीश महाराजांना म्हणाले की तुम्ही काहीतरी अन्न ग्रहण करा, नाहीतर तुमची एकादशी सफल होणार नाही. मग अंबरीश महाराज म्हणाले, अतिथी जेवल्याशिवाय मी अन्न कसं ग्रहण करू. पण ते राजपुरोहित म्हणाले की तुम्हाला अन्न ग्रहण करायला पाहिजे, तुम्ही हे एकादशीचं व्रत आहे. मग राजपुरोहितांनी सांगितलं की तुम्ही निर्जला एकादशी करता, मग द्वादशीच्या दिवशी तुम्ही आता थोडंसं पाणी घ्या आणि हा तुमचा उपास सोडा म्हणून. मग अंबरीश महाराजांना ते पटलं आणि ते पाणी पिण्यासाठी त्यांनी ओंजळीमध्ये पाणी घेतलं होतं. आणि तितक्यात दुर्वासा मुनी आले आणि अंबरीश महाराज पाणी पिणार, तितक्यात दुर्वासा मुनींनी बघितलं आणि ते खूप चिडले आणि त्यांना खूप नावं ठेवली की असं तुम्ही अतिथीचं स्वागत करता का, हा माझा केवढा मोठा अपमान झालाय. आणि त्यांना इतका राग आला की त्यांच्या जटेतून त्यांनी एक केस आपटला
आणि त्यातून एक राक्षस बाहेर आला आणि त्यांनी राक्षसाला सांगितलं अंबरीशला तू ठार मार. त्याच वेळेला अंबरीश महाराज शांत होते, ते चिडले नाही, त्यांनी शिवीगाळ केली नाही, ते सदैव कृष्ण नामामध्ये स्थिर होते. आणि इकडे कृष्णाने काय केलं, त्याचं सुदर्शन चक्र काढलं आणि ते इकडे पाठवलं अंबरीश महाराजांच्या रक्षणासाठी. त्या सुदर्शन चक्राने या राक्षसाला मारलं आणि या दुर्वासा मुनींच्या पाठीमागे लागलं. आता हे दुर्वासा मुनी मोठे योगी होते बरं का, म्हणून ते पहिल्यांदा ब्रह्मलोकात गेले, ब्रह्मदेवाकडे गेले आणि सांगितलं की हे सुदर्शन चक्र परत घ्या. हे म्हणाले, ब्रह्मदेव म्हणाले मी तर घेऊ शकत नाही, तुला मी हे सोडलेलं नाहीये. मग दुर्वासा मुनी कैलास पर्वतावर गेले, तिकडे शंकरांना विनंती केली, हे कसंही करून तुम्ही या सुदर्शन चक्राला अडवा. ते म्हणाले मी अडवू शकणार नाही कारण मी ते सोडलं नाही. मग तुला वैकुंठ लोकातच गेलं पाहिजे. मग वैकुंठ लोकात ते नारायणाकडे गेले आणि नारायणाला सांगितलं की हे जे सुदर्शन चक्र आहे हे तूच थांबवू शकतो, कृपया करून थांबव. मग नारायण म्हणाले नाही मी हे थांबवू शकत नाही, कारण एकदा सुदर्शन चक्र गेलं की ते त्याचं काम करूनच परत येतं, तर मी थांबवू शकणार नाही. तुला एकच तुला करता येईल, तू अंबरीश महाराजांकडे जा, त्यांनी जर तुला माफ केलं आणि सुदर्शन चक्राला सांगितलं की तू जेथून आलास तेथे परत जा, तरच हे चक्र परत जाईल. म्हणून त्यांनी मग दुर्वासा मुनी पळत पळत अंबरीश महाराजाच्या राजमहालात आले. तिकडे अंबरीश महाराजांच्या समोर नतमस्तक झाले, क्षमा मागितली आणि मग अंबरीश महाराजांनी त्या सुदर्शन चक्राला सांगितलं तुम्ही जेथून आलात तिकडे परत जा. अशा तऱ्हेने असा हा कृष्णाचा भक्त असतो, तो खूप दयाळू असतो. त्याला मान अपमान स्तुती निंदा हे त्याला सारखंच असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जे भक्ती सेवेचे या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. बघा आता इकडे कृष्ण आपल्याला परत काय सांगतोय की जो भक्ती योगी आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे आणि जे माझी भक्ती करतात, ज्यांची माझ्यावर खूप पूर्ण श्रद्धा असते आणि जे मला सर्वोच्च ध्येय बनवतात ते मला खूप प्रिय असतात. तर इकडे एक गोष्ट ही चैतन्य चरितामृतामध्ये आहे. बिल्वमंगल ठाकूर, बिल्वमंगल ठाकूर हे त्यांच्या गत जन्मामध्ये खूप मोठे संन्यासी होते आणि कृष्णाचे खूप मोठे भक्त होते. ते भाव भक्ती स्तरापर्यंत पोचले होते. मी सांगितलं ना तुम्हाला भक्तीच्या 9 पायऱ्या असतात. श्रद्धा, साधुसंग, भजन, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेम भक्ती. तर ते भावभक्ती स्तरावर होते आणि ते भागवत सप्ताह आयोजित करायचे आणि लोकांना बोलवायचे, ते स्वतः भागवत कथा सांगायचे आणि भोग दाखवायचे आणि लोकांना जेवण, कृष्ण प्रसाद हे जेवण द्यायचे आणि सर्व गावच्या गाव लोक येऊन कृष्ण प्रसाद ग्रहण करायचे, जेवायचे ते. तर एकदा त्यांना भागवत सप्ताह आयोजित करायचा होता, पण त्यांच्याकडे तितके पैसे नव्हते. तर आता कुठून पैसे उधार घेता येतील का या विचारात ते चालले होते. चालता चालता त्यांना एक स्मशानभूमी दिसली. त्या स्मशानभूमीमध्ये खूप चांगले कपडे घातलेली माणसं उभी होती. म्हणून ते कुतूहलाने जवळ गेले की इकडे कोण आहे आणि तिकडेच त्यांना एक प्रेत दिसलं.
आणि त्या प्रेतावर खूप चांगले कपडे होते आणि भरपूर दागिने होते. मग त्यांनी आजूबाजूला चौकशी केली तेव्हा त्यांना समजलं ही राजकन्या आहे आणि इकडे राजा, राणी आणि मंत्री आलेले आहेत. आता त्याला वाटलं की या प्रेताला या दागिन्यांची काय गरज आहे, म्हणून तो तिकडेच बिल्वमंगल ठाकूर तिकडेच थांबले. आणि मग अंत्यसंस्कार झाल्यानंतर ती राजा इतका दुःखी झाला होता की पूर्ण अग्निसंस्कार म्हणजे अग्नी देईपर्यंत ते प्रेत पूर्ण जळेपर्यंत तो थांबला नाही. तो लगेच राजा तिकडनं निघून गेला. पण हा मात्र संन्यासी जो आहे तो तिकडेच थांबला आणि मग तो प्रेताच्या जवळ गेला सगळी अग्नी शांत झाल्यानंतर. आणि तो दागिने काढणार तितक्यात त्याला आवाज ऐकू आला की थांब, तू माझ्या अंगावरचे दागिने काढू नकोस. तुला दागिने हवे असतील तर तू माझ्या वडिलांना जाऊन भेट आणि त्यांना माझा निरोप दे की मी तुला पाठवलेलं आहे. आणि मी झोपते त्या खोलीमध्ये माझ्या उशीच्याच डाव्या बाजूला मी माझ्या ज्वेलरी बॉक्स ठेवलेला आहे. मी दागिन्यांची पेटी ठेवली आहे, त्यातले तू ती सगळी पेटी घे म्हणून. मग हा राजवाड्यात गेला, राजाला घडलेली गोष्ट सांगितली आणि राजाने आनंदाने ती दागिन्याची पेटी त्याला दिली. आता त्यांनी ते दागिने विकले, त्यातले पैसे मिळाले, त्यांनी धान्य वगैरे आणलं. पण त्याला वाटलं की पैसे थोडे त्याला आणि जास्त हवे होते, जरा कमी वाटले त्याला, म्हणून तो परत त्या स्मशानभूमीमध्ये गेला. आणि आता मात्र त्यांनी त्या प्रेतावरचे दागिने काढले आणि दागिने काढल्यावर त्याला आवाज आला की तू हे जे केलेलं आहेस हे माझ्या मनाच्या विरुद्ध केलेलं आहेस. त्याच्यामुळे तू किती जरी महान भक्त असशील तरी तुला पुढच्या जन्मी पुढचा जन्म घ्यावा लागेल आणि त्या जन्मामध्ये तू अनैतिक जीवन जगशील. असं झाल्यानंतर त्यांनी लक्ष नाही दिलं. त्यांनी ते दागिने घेतले आणि इकडे त्याचा भागवत सप्ताह पण व्यवस्थित केला. ते झाल्यानंतर आता पुढच्या जन्मी, आता बघा तो भावभक्तीपर्यंत पोहोचला होता. पुढच्या जन्मी तो एका श्रीमंत कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला. आता त्याचं नाव होतं, या संन्यासाचं नाव होतं बिल्वमंगल ठाकूर. आणि तिकडे तो श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतला त्यांनी. आणि एक वेश्या होती चिंतामणी, त्या चिंतामणीकडे तो सदैव जात होता. आता एकदा काय झालं, त्याचे वडील गेले आणि त्याला ती सगळी अंतिम विधी करेपर्यंत खूप उशीर होत होता. आणि तो रोज संध्याकाळी या चिंतामणीकडे जायचा. तर तो उतावळा झाला होता आणि त्यांनी ते जे पुरोहित होते त्या पुरोहितांना सांगितलं, चिडून रागावून सांगितलं की आता लवकर ही विधी तुम्ही संपवा. आणि कशी बशी आता ती विधी संपवली. तितक्यात जोरदार पाऊस पडायला लागला, खूप वादळ चालू झालं. आणि अशा स्थितीमध्ये देखील तो बाहेर पडला. तो चिंतामणीकडे जाण्यासाठी निघाला. आता चिंतामणी ज्या गावात राहत होती आणि तो ज्या गावात राहत होता मध्ये एक नदी होती. आता वादळ आणि जोराचा पाऊस, अंधार झाला होता. तिकडे कोणीही होडी चालवणारा नव्हता. म्हणून हा बिल्वमंगल ठाकूर म्हणाला ठीक आहे आता मी पोहत जाईन. म्हणून त्यांनी उडी मारली नदीमध्ये, पण खूप लाटा होत्या. पण कसा बसा तो एक शव होता, त्या शवाला पकडून तो दुसऱ्या किनाऱ्यावर गेला आणि तिकडे तो चिंतामणीच्या घरी गेला. आणि तिकडे काही दिवे वगैरे नव्हते, पाऊस जोरात पडत होता आणि तो हाका मारू लागला. पण वादळ, पाऊस यामुळे चिंतामणीला त्याची हाक ऐकू नाही गेली.
म्हणून यांनी काय दिलं, याला एक दोरी दिसली आणि चिंतामणी पहिल्या मजल्यावर राहत होती. ती दोरी पकडून तो आतमध्ये खिडकीतून आला आणि चिंतामणी एकदम घाबरली की इतका अंधार झालेला आहे, एवढा पाऊस आहे, वादळ चालू आहे आणि तुम्ही कसे काय आलात आणि इकडे खिडकीतून कसे काय तुम्ही आत आला. आणि तितक्यात ती बघते तर खिडकीमध्ये साप असतो, म्हणजे त्याला वाटतं एक दोरी आहे म्हणून तो सापाला धरून वर खिडकीतून उडी मारतो तिच्या खोलीमध्ये. मग चिंतामणी म्हणते की तुम्ही एवढं प्रेम जर कृष्णावर केलं असतं तर तुम्हाला आता कृष्ण प्राप्ती सहज झाली असती. आणि जेव्हा हे शब्द बोलली तेव्हा ती चिंतामणी बोलत नव्हती. चिंतामणीच्या माध्यमातून बिल्वमंगल ठाकूरचे गुरु बोलत होते आणि हे गुरूंचे शब्द ऐकल्यावर त्याच्या मनामध्ये जो प्रकाश पडला की तो एकदम चिंतामणीला बघितलं सुद्धा नाही त्यांनी आणि त्याच क्षणी तो घर सोडून गेला, चिंतामणीचं घर, आणि थेट वृंदावनाला निघाला. वृंदावनामध्ये गेल्या जाता जाता तो खूप चालत होता. चालता चालता त्याला एक छान बाई दिसली आणि त्या बाईच्या पाठी जाऊ लागला आणि मग ती बाई जोरात चालू लागली आणि आपल्या घरी गेली. घरी गेल्यानंतर हा पण तिकडे तिच्या घराच्या बाहेर जाऊन उभा राहिला आणि तिकडे बाहेर त्या व्हरांड्यामध्ये त्या बाईचे पती होते. तर त्या यजमानांना यांनी विचारलं की या ज्या बाई आत गेल्या मला त्यांच्याकडे काही बोलायचंय, त्यांना बोलवाल का. मग तो आपल्या बायकोला आत बोलवायला गेला. ती बाई आली. मग हे बिल्वमंगल ठाकूर म्हणाले की तुमचा जो आंबाडा आहे ना त्या आंबाड्यातल्या मला आकडा द्याल का. आणि तिने दिला, आकडा दिला आणि तो आकडा त्यांनी घेतला आणि आपले दोन्ही डोळे त्यांनी फोडले आणि जे इंद्रिय त्याला कृष्णाकडे जाण्यापासून थांबवत होते, बिल्वमंगल ठाकूर म्हणाला की या इंद्रियांचा उपयोगच काय आहे की हे सारखे आड जर येणार असतील तर ही इंद्रियच मला नको. आणि मग तो वृंदावनात गेला आणि वृंदावनात त्यांनी अनेक भजनांची रचना केली आणि त्याची भजनं ऐकायला कृष्ण स्वतः येत असे. तर ही ती स्लाइड आहे. तर आता आपला अध्याय झालेला आहे. आज आपण काय शिकलो, अर्जुनाला ऐकायचं होतं कृष्णाच्या मुखातून की कुठली भक्ती परिपूर्ण आहे, सगुण रूपाची की निर्विशेष ब्रह्माची. मग कृष्णाने उत्तर दिलं की तू माझ्या सगुण रूपाची पूजा कर. मग कृष्णाने आपल्याला केवढा चॉईस दिलाय की तुम्हाला कुठली भक्ती करायची आहे ती तुम्ही करू शकता. आणि मग कृष्णाने सांगितलंय एका भक्तामध्ये त्याला कुठले गुण प्रिय आहेत. आता तुम्हाला मी फक्त जरा डोनेशनची स्लाइड एकदा दाखवते. आता इकडे इस्कॉन टेम्पल मध्ये तुम्हाला निराळी सेवा करता येईल, इकडे दिलेली आहे बरं का. आणि आता सध्या जे श्री राधा गोविंद आहेत ते एका भाड्याच्या घरामध्ये त्यांचं मंदिर आहे. मग आता नामानिष्ठ प्रभूजी एका मोठ्या मंदिराची स्थापना करतात. जर तुम्हाला इच्छा असेल तर मंदिरासाठी तुम्ही काही डोनेशन करू शकता. आणि बघा आपण कसं म्हणजे आता प्रभू रामचंद्र हे जेव्हा सेतू बांधत होते तेव्हा जे वानर होते ते मोठमोठे पर्वता एवढे दगड आणून ते समुद्रामध्ये फेकत होते. पण तिकडे एक खार पण होती. ती खार काय करत होती, आपल्या तोंडामध्ये बारीक बारीक वाळूचे जे कण आहेत ते घेऊन ती येत होती आणि समुद्रामध्ये फेकत होती. आणि ती वानरं जात होती आणि ही खार मध्ये लुडबुड
करत होती तेव्हा त्या वानरांनी सांगितलं की मध्ये येऊ नकोस, तू आमच्या पायाखाली आलीस किंवा एखादा दगड तुझ्यावर पडला तर तू ठार होशील. तर ती म्हणाली नाही, मी पण खूप काम करते. मग त्या वानरांनी विचारलं तू काय काम करतेस? ती म्हणते मी सेतू बांधते, मी प्रभू रामचंद्रांना मदत करते. मग ही वानर जोरात हसली आणि म्हणाली तू काय काम करतेस? आणि ती तिचा हट्ट बघून ते एका वानराने काय केलं, तिला घेतलं आणि उंच फेकलं की सारखी सारखी आमच्या मध्ये मध्ये येऊ नकोस. आणि ती बरोबर प्रभू रामचंद्रांच्या ओंजळीत पडली. आणि प्रभू रामचंद्र हे सगळे बघत होते, ऐकत होते. आणि त्यांनी या खारीच्या अंगावरून हात फिरवला आणि मग त्यांनी या वानरांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलंय की तुम्हाला जी शक्ती दिलीये ती मीच दिलेली आहे. असं समजू नका की ही जे काय करते ही सेवा हीन सेवा आहे. या खारीची शक्ती खूप कमी आहे, पण तिच्या मनातला भाव जो आहे त्याच्याकडे मी बघतोय की तिच्या मनामध्ये सेवाभाव किती आहे. मग ती वाळूचे कण का टाकेना समुद्रात, तो सेवाभाव जो आहे तो माझ्यापर्यंत पोहोचतो. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा हा जो सेवाभाव आहे हा आपण आपल्या परीने काहीही कितीही छोटी सेवा जरी असेल तरी ती आपण करू शकतो. आणि कृष्ण आपल्या मनातल्या भावाकडे सदैव बघत असतो की हिच्या मनामध्ये काय आहे, हिच्या मनामध्ये याच्या मनामध्ये माझ्या प्रती प्रेम आहे का. इकडे कृष्ण बघत असतो, तुम्ही किती पैसे देता असं नाही. आणि यामध्ये बघा आता प्रभू रामचंद्रांना अशक्य होतं का, ते सेतू सहज बांधू शकले असते. कृष्ण या कौरव सेनेचा नाश तो सहज एकटा किंवा त्याच्या कुठल्याही एजंट्सना पाठवून करू शकला असता, पण तरी त्यांनी अर्जुनाला निमित्त मात्र केलं. प्रभू रामचंद्रांनी वानरांची मदत घेतली. तर हे का केलं, कारण त्यांना त्यांचा उद्धार करायचा होता, त्या वानरांचा उद्धार करायचा होता, म्हणून त्यांना निमित्त मात्र केलं. तर आपण सुद्धा अशा प्रमाणे आपण सुद्धा निमित्त मात्र होऊ शकतो, आपण सुद्धा काही सेवा देऊ शकतो. तर मी तुम्हाला आज ही लिंक किंवा याची PDF डोनेशन PDF पाठवते आणि तुम्ही नीट बघा, तुम्हाला ऑनलाईन सुद्धा ट्रान्सफर करता येईल. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करायचं. ओके, नमस्कार माताजी. एक मिनिट, मी जरा रेकॉर्डिंग स्टॉप करते.